नमस्ते. आणि पॅटीस बनवते. त्याच्यासाठी बटाटे शिजवले बघा. 4 बटाटी कुकरला लावून घेतले 4 शिट्या करून. कारण मोठी बटाटी असली ना तर 1-2 शिट्यामध्ये शिजत नाही, त्याला 4-5 शिट्या लागतात. असे मी 4 शिट्या करून घेतले. म्हणजे बटाटी आता साल काढून घेते. आता ही 4 बटाटी मी सोलून घेतले. आता त्याला आपण अशी हाताने मॅश करायचे. ते आपण हाताने मॅश करतो ना त्याच्यात गट्टे राहतात, पण ते आपण किसलेली बरी. तुम्ही किसूनच घ्या. हा, असं किसूनच घ्यायची. किसून आहे ना पटकन पण होतात, वेळ नाही लागत बघ. आता ह्याच्यामध्ये हे बटाटे किसलेत बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचंय बघा. हे आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. असं विचारतात की कॉर्नफ्लॉवर का घेतात, म्हणजे रेसिपीज मध्ये हे मिळून यायला, बाइंड व्हायला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आणि ते कुरकुरीतपणा येतो, खुसखुशीत कुरकुरीत असे लागतात. आणि समजा कॉर्नफ्लॉवर नाही टाकलं तर त्याला क्रॅक्स पडतील का? क्रॅक्स पडतील म्हणजे त्याचं ते बाइंडिंग व्हायला पाहिजे असतो ना, मिलाप व्हायला. याच्यात आता आमचूर पावडर अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, मिरची मसाला 1 चमचा, झालं. सर्वच साहित्य संपलं. मीठ चवीपुरता, म्हणजे अर्धा चमचा जास्त, पावणा चमचा वाटतं. आता हे वाट्या एकत्र करायचे, ताट खाली करायचा. आहे ना झटपट रेसिपी. आता हे मिश्रण एकत्र करायचं. आता नुसतीच ती बटाटी जॉईन कशी होणार ना, पिघलणार. त्याच्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं. पाणी न टाकता बनवायचं नाही. पाणी नाही टाकायचं. एका पाणी आहे ना, बटाटी ओली असतात. आता मी हात धुवून आले, हात चिकट झाले होते ना. आता आपल्याला ह्याचे आहे ना पॅटीस बनवायचे आहे. झाले. अरे वा, असे गोल करायचे. ही बघ आपली दिल पाणी पिते आता. आता इथे बघा आपले पॅटीस एकदम तयार झालेत आहे. एकदम असे गोल गोल केलेत. किती झाले? 8 झाले. 4 बटाटी होती आणि 8 पॅटीस झाले. आता इथे बघा मी एकदम कमी तेल टाकलंय बघा. एकदम कमी आहे, 2 चमचे तेल आहे आणि गॅस बारीक आहे. आता याच्यामध्ये हे आपले पॅटीस सोडायचे. हे आपले पॅटीस आता आहे ना, गॅस कसा एकदम मिडियम आहे. कारण जास्त फास्ट नाही ठेवायचा आहे, कारण ते फास्ट ठेवला तर ते वरच्या वर आहे ना, वरची एकदम पातळ कडा ती भाजून जाईल, काळी होईल आणि आतमध्ये कच्चा राहील. म्हणून आपण स्लो गॅसवर हे बघा असं एवढा तरी गॅस ठेवायचा स्लो. आतून पण शिजून येतील म्हणते. हा, लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. तोपर्यंत तू भांडी घास. तोपर्यंत मी भांडी घासते. मध्ये मध्ये असे हलवून बघायचे चिपकलेत काय ते. रेसिपी आपली छोटी आहे, पण भांडी पडतात ना, जास्त भांडी पडतात ती घासायला लागतात. असे आपले पॅटीस आहे ना, असे लाल भाजायला पाहिजे बघा. असे फिरवून घ्यायचे. 2-3 मिनिटं लागली आम्हाला. हा, बारीक गॅसवर. तेल लागणार नाही अजून वाटतं. नाही तेल लागणार, तेवढ्या तेलातच. आता मी इकडे आहे ना अजून 2 टाकते. आता फरक लगेच जाणवेल, फरक लगेच दिसतोय बघ. हा, आता ते एका बाजून भाजेपर्यंत हे एका बाजूने भाजतील. आता हे पॅटीस आहेत ना, कडक व्हायला मी या तव्यामध्ये ठेवते. हा तवा भिडाचा आहे. आता तापला तवा की जरा बारीक करायचा.
आणि त्याच्यावर कडक व्हायला ठेवायची. असं नाही ठेवलं तरी चालेल ना? असं नाही ठेवला तरी चालेल, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आपल्याला कसे कडक जरा झाले की चांगले वाटतील ना. आणि तू काय खाते तोंडात का तुझ्या? तू आता काय दिलाय? मी बघा मम्मीला काय दिलं, हे दिलं बघा. तुम्ही सुद्धा हे सीड्स, हॅलिम सीड्स आणि मिक्स सीड्स असं पाकिट भेटतो बघा. ठीक आहे, असं मॉलमधून मिक्स सीड्स 250 ग्राम आणि त्याबरोबर मी बेरीज देतो मम्मीला, कारण हे असंच गिलायला होत नाही. म्हणजे बेरीज बघा, रेड बेरीज चांगले लागतात. असं एवढं खायचं. मम्मी खाय. खाते. या तव्यामध्ये काढून घेतली जरा. अरे वा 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 वा, इकडे तर पॅटीस एकदम मस्त दिसतात, लाल लाल आणि एकदम हे रेडी. तिथे तव्यावर आहे. एक इकडे आहे, एकदम रेडी झाली. आता प्लेट भरते आणि तुला देते. चला आता सर्व करते. सर्विंग टाइम. सर्वात आधी सर्विंग प्लेट मध्ये 2 आपले पॅटीस. आता आपण हे सजवूया. आता त्याच्यावरती कांदा टाकते. कांदा, त्याच्यावरती टोमॅटो, टोमॅटो. आता त्याच्यावरती हिरवी चटणी, त्याच्यावरती लाल चटणी. बस इधर ही मैं पिघल गया. बस काय. आता त्याच्यावरती हे आमचं घरगुती बनवलेलं दही बघा, घट्ट किती आहे. रोज मी असं बनवते दही. घट्ट आहे ना दही. आणि हे परत फ्रीज मध्ये ठेवा. इथे दही मध्ये साखर. साखर टाका. साखरेचा डबा आमचा छोटा आहे, कारण आम्ही चहा पित नाही म्हणून. चाय पित नाही का चाय पियाला देत नाही? हा तेच झालं ना शेवटी. चोरून पिते कधी कधी. आता त्याच्यावरती दही. आता त्याच्यावरती कोथिंबीर. बापरे. चला. मला आता विचार येते बघणाऱ्यांच्या, किती आपण तोंडाला पाणी. मम्मी माझ्या तिकडे तोंडाला पाणी सोडतो. त्यांना हे करून खातोस म्हणून, दाखवून खातो, चिडवून खातोस. हा, कमेंट आहे ना, तू चिडवतोस त्यांना खाताना. नाही नाही नाही, पण मजा तर चिडवत नाही म्हणा. माझी खरी तर मजा आहेच इकडे. हे बघा काय दिसते, वाव. आणि काय सजलंय ते मम्मी, एकदम भारी, राजा राणी सारखं. झोप ना, झोप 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 ना. झोप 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 झोप. असं झोप, जसं वाटेल तसं झोप. ताणून झोप. झोप झोप झोप. दिन डोळे मीठ, डोळे मीठ, डोळे मीठ. मोरिया कर, मोरिया कर. झाली सकाळ, आता उठ. देवाला मोरिया कर, बाप्पाला मोरिया कर. मोरिया कर, मोरिया कर. हाताने मोरिया कर, मोरिया कर, मोरिया कर. हाताशी पकड, हाताशी पकड. मोरिया कर. हा मोरिया. पळायचं बेत आलंय तर बाहेर, पळायचं बेत आलंय. हळू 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 उंदीर पळतोय. आता इथे बघा आपली पॅटीस रेसिपी एकदम रेडी आहे. पॅटीस चाट रेसिपी. आता आपण एक घास घेऊया.
छान लागतं पॅटीस, एकदम कुरकुरीत, आणि ते वरती मस्त त्याचा भाजलेस मम्मी ते. त्यावरती आपली ती गोड चटणी, तिखट चटणी, दही, शेव, एकदम पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडापेटीचा फील येतो ना, तसंच एकदम फील येते. चावल्यावर कांदा, टोमॅटो, चावल्यावर कांदा चांगला लागतो, कांदा टोमॅटो. असं वाटणार नाही तुम्हाला घरी बनवलं. परत सांगतो, रगडापेटीत आपण बाहेर खातो ना, सेम टू सेम तसाच फील येते. हवं तर तुम्ही अजून याच्यात चटणी, गोड चटणी, तिखट चटणी किंवा दही तुम्ही वाढवू शकता आणि तुम्ही असं सर्व करा. लय भारी झाले. रेसिपी नक्कीच बनवा, टेस्टला एकदम छान आहे.